आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। पाणी कोणाचं पुढे झालं तेवढे गणपती बाप्पा कशाला रडतेस? गणपती बाप्पा कुठे गेले? पाण्यात गेले। आज विसर्जन झालेलं आहे तुमच्या गणपतीचं, म्हणून तुला रडू येतंय? नाव काय तुझं? आर्या जितेंद्र सावंत। आर्या, तू कशासाठी रडतेस? काय झालंय? म्हणून तुला रडू येतंय? पण येणार ना नंतर गणपती बाप्पा परत? रडायला येतंय? तू कुठे आहेस आता आणि कुठे गणपती विसर्जन केलाय तुमचा?
आज जड अंतःकरणाने आम्ही गणेश विसर्जन करत आहोत. आज आम्ही 11 दिवस आनंदाच्या वातावरणात गणेशोत्सव साजरा केला. भजन, कीर्तन, फुगड्या. इथे कणकवली शहरामध्ये अनेक चाकरमानी दाखल झाले. त्याच्यामुळे प्रत्येक घर हे गजबजलेलं अवस्थेत होतं. प्रत्येकाने एकत्र येऊन सण साजरा केला आणि आज गणेश उत्सवाचा आम्ही आनंद आम्ही लुटलेला आहोत. खरं तर आता म्हणजे गणेश चतुर्थीपासून असं आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. आनंदाचं वातावरण आज 10 दिवस आनंदात आम्ही गणेश उत्सव साजरा केला. आज निरोप देताना खरंच आज मन असं जड होतं आहे गणपती विसर्जन करताना. कारण आज आम्हाला बऱ्याच दिवस खाण्याचा आस्वाद घेता आला. त्यानंतर वेगवेगळ्या कार्यक्रमांचा आनंद घेता आला त्या गणेश उत्सवामुळे. विसर्जनासाठी तुम्ही नेहमी दरवर्षी इथे असता, गणपती जे हातामध्ये घेऊन विसर्जन करता, महत्त्वाचं काम आहे, काय सांगा? सांगायचं म्हणजे आमचे माजी नगराध्यक्ष माननीय समीरजी नागावते आणि नगरपंचायततर्फे आम्हाला हे दरवर्षी काम दिलं जातं. जसे करून गणपती विसर्जन कसे करावे. आता तुम्ही मुंबई किंवा बाकी अन्य ठिकाणी कुठे बघत असाल तर गणपती आमच्याकडे पद्धत आहे ती गणपती पाण्यात घेऊन बुडवतो. बाकीच्या ठिकाणी तुम्हाला ती तशी मिळत नाही. ती तुम्ही तिथे ढकलून किंवा त्याला काही दुसरी विल्हेवाट करून तिथे गणपतीचं हे करतं. पण आमच्याकडे ह्या कणकवली शहरामध्ये आम्ही जे विद्युत पद्धतीने गणपती विसर्जन करतो आणि इथे आम्ही लोकांसाठी सोय केलेली आहे. कारण कोणी इथे बुडू नये ही दक्षता आम्ही घेतलेली आहे. कारण आम्हाला इथल्या अनुभव आहे नदीचा. आम्ही इथेच रहिवासी असल्यामुळे आम्ही इथे कोणाला जागा देत नाही. कोणाला काही त्रास होऊ नये म्हणून त्याच्यासाठी आम्ही हे सगळं करतो. चतुर्थी निमित्त कणकवलीमध्ये गणपती विसर्जन होत आहे. बहुसंख्य गणेश भक्त आज ह्या गणपती साण्यावर गणेश विसर्जनासाठी येणार आहेत. आपण पाहतो आहोत की काही जे गणपती साण्यावर गणेश भक्त दाखल देखील झालेले आहेत. ते विधिवत गणपतीची आरती करून आता विसर्जन करतील. तशाच पद्धतीने प्रशासन देखील अलर्ट आहे. कारण प्रशासनाने पोलीस प्रशासन असेल किंवा नगरपंचायत प्रशासन असेल ते देखील अलर्ट आहे. नगरपंचायतने येथे कृत्रिम तलाव देखील बनवण्यात आलेला आहे. तशाच पद्धतीने येथे निर्माल्य कलश आहेत ते देखील त्यांनी उभं केलेलं आहे. जेणेकरून जे निर्माल्यामध्ये जे पुष्पहार असतील किंवा फुलं असतील ते निर्माल्याच्या कलशामध्ये त्यांनी ठेवावे असं देखील नगरपंचायतने सांगितलेलं आहे. नगरपंचायतच्या माध्यमातून गणपतींवर पुष्पवृष्टी होणार आहे. नगरपंचायतच्या माध्यमातून हा एक उपक्रम राबवलेला आहे. तशाच पद्धतीने ह्या संपूर्ण रस्त्याला जी विद्युत रोषणाई देखील करण्यात आलेली आहे. जे भाविक गणेश भक्त जे गणपती घेऊन येतात त्यांना देखील हा जो रस्ता आहे तो साफसफाई केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने दिसावा अशा पद्धतीचं नियोजन येथे नगरपंचायतने केलेलं आहे. कणकवली पोलीस निरीक्षक अमित यादव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त देखील ह्या गणपती स्थानावर आहे. पूर्ण ह्या रस्त्याला देखील आहे. कारण आज बहुसंख्य गणपती विसर्जन आहे आणि ते विसर्जन या गणपती स्थानावर होत आहे. कणकवली शहरातील असतील किंवा आजूबाजूच्या परिसरातील असतील हे विसर्जन या शहरामध्ये होतं. आपण कणकवली नगरपंचायत प्रशासनाच्या माध्यमातून धुमाळ आहेत आपल्यासोबत. धुमाळ साहेब, काय नियोजन आहे नगरपंचायतीकडून? कणकवली नगरपंचायत तर्फे सर्व भक्तभावांचे हार्दिक स्वागत. या ना मनोज. कणकवली नगरपंचायतीने प्रतिवर्षाप्रमाणे श्री गणेशाचं स्वागत करण्यासाठी मनोरा उभारलेला आहे. नंतर प्रत्येक गणपती स्थानांवर स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. कचरा टाकण्यासाठी निर्माल्य टाकण्यासाठी कलश ठेवण्यात आलेले आहेत. गणपती विसर्जनासाठी तराफा ठेवण्यात आलेला आहे. त्याशिवाय कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. गणेश विसर्जन करण्यासाठी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. हा जो रस्ता आहे पूर्ण विद्युत रोषणाई देखील करण्यात आलेली आहे. विद्युत रोषणाई कणकवली शहरात आपल्या जनवरी नदी गणपती स्थान आणि मराठा मंडळाच्या रस्त्याला विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे.
निश्चितच हे होते प्रशासकीय अधिकारी धुमाळे यांनी नगरपंचायतच्या माध्यमातून काय काय केलेलं आहे ते आपल्याला सांगितलं आहे. सगळेच नगरपंचायत कर्मचारी ह्या गणपती साना आणि जो मराठा मंडळाकडे त्या बाजूला आहे तो गणपती साना या ठिकाणी आणि देखील परवड त्या बाजूला आहेत त्या ठिकाणी सर्वच ठिकाणी गणेश विसर्जनचं हा घाट आहे आणि त्या ठिकाणी ही चांगल्या पद्धतीचं नियोजन येथे नगरपंचायतने केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकणसाद लाईव्हचं मोबाईल ॲप.